नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. आपल्याला परत एकदा एकच शेवटची संधी द्या. ही आपली शेवटची निवडणूक आहे. 100% बेरोजगार युवकांना 100% रोजगार मिळवून देण्याचे आपले स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला निवडून द्या. ही निवडणूक आपली शेवटची निवडणूक असेल, असे उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर हे कोरगाव येथे भात कापणी आणि मळणी यंत्राचा शुभारंभ केल्यानंतर भावूक होऊन बोलत होते. गोव्यातील भाजप सरकार भ्रष्टाचारात बुडले असल्याची माहिती माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी दिल्यानंतर गोव्यात विविध राजकीय पक्षांनी सत्ताधारी भाजपला लक्ष्य केले असून हे सरकार त्वरित बरखास्त करावे या मागणीसाठी ठिकठिकाणी निदर्शने करण्यात येत आहे. आम आदमी पक्षाने पणजीच्या ऐतिहासिक आझाद मैदानावर निदर्शने करत भाजप सरकार बरखास्त करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी 30 ऑक्टोबर रोजी गोव्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करणार आहेत. दरम्यान ते खाणबंदीमुळे बाधित झालेल्या लोकांना आणि मच्छीमारांनाही भेटणार असल्याचे प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. गोव्यात सनबर्न महोत्सवाच्या आयोजकांनी प्रक्रिया सुरू केली असली तरी अद्याप कोणतीच परवानगी दिलेली नाही. या संदर्भातची फाईल मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडे पाठवली असून ती त्यांच्याकडेच आहे. माझ्याकडे अजून आलेली नाही, त्यामुळे परवानगी दिली की नाही याबाबत मला माहिती नाही. या महोत्सवाच्या काळात राज्यातील कोविड स्थिती नियंत्रणात असल्यास सनबर्न महोत्सवाला परवानगी मिळायला हवी आणि शो मस्ट गो ऑन असे पर्यटन मंत्री बाबू आजगावकर यांनी व्यक्त केले. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.